हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. तर आज आपण जातोय आपल्या गाडीसाठी नवीन टायर टाकायला. त्याआधी आपण आपले मित्र युवराज पालंडे यांच्या घरी जाऊन त्यांना आधी पिकअप करतोय. चला तर मग युवराज यांच्या घरी. 10 मिनिटे झाली आपण युवराजची वाट पाहतोय, परंतु युवराज अजून काय आलेला नाहीये. जर आता ही परिस्थिती असेल, लग्नाला उभं राहील त्यावेळेस काय परिस्थिती असेल देव जाणे. बघूयात अजून किती वेळ घेतोय. 10 ते 15 मिनिटं होऊन गेलेली आहेत, अजून तर त्याचा काही तपास नाही. जस्ट वेट अँड वॉच. 20 मिनिटे वाट बघितल्याच्या नंतर आता युवराज भाऊंची कडक एंट्री झालेली आहे. कडक एंट्रीमध्ये आता गाडीचा गेट उघडण्याची शक्यता आणि गेट उघडला जातोय त्यांच्याकडून. या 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 महाराज या, बसा. फायनली युवराज भाऊ यांची भेट झालेली आहे. तब्बल 30 मिनिटं यांनी आपली घेतल्यानंतर युवराज भाऊ यांची भेट झालेली आहे आणि आता आपण थेट त्यांना घेऊन निघतोय कर्जत करिता. तर चला भेटूया आता पुन्हा कर्जत मध्ये. बाय बाय. तर आता आपण जर आपल्या गाडीमध्ये गॅस फिल करूयात. ओके. बघूयात गॅस भरायला जागा किती आहे. त्या मानाने कमी आहे. बोले दादा आता आपल्या गाडीमध्ये गॅस भरतायत, होऊ शकतंय. काय सतीश, तुला काय वाटतंय पेट्रोलच्या भावाबद्दल? काय वाटतंय का नाही? काय रेट वगैरे कमी होतील की नाही? पेट्रोलचे भाव वाढले काय आणि कमी झाले काय, सर्वसामान्यांना काय फरक पडत नाही. तसं म्हटलं आपल्याला काय फरक पडतोय, आपल्याला टाकायचा 50चाच आहे. हा मोठा जोक आहे भाई. 100 जाऊ 200 जाऊ, आपण टाकणार 50चाच. ठीक आहे ना. त्यामध्ये किती ग्रॅम बसतोय ते महत्वाचं नाही आपल्याला. करतो का तुला? फायनली आपण पोहोचलेलो आहे कर्जत येथील सियाट महेश टायर्स येथे. इथे दोन्ही प्रकारचे कामं होतात आहेत. इथे व्हील अलाइनमेंट सुद्धा होते आणि नवीन टायरची सुद्धा विक्री होते. बघूयात आता. ह्या महेश टायरचे ओनर्स, दुकानाचे ओनर्स गेले जेवण करायला. तर जेवण करून येता येता साधारण त्यांना 10 ते 15 मिनिटं होईलच. तोपर्यंत आपण त्यांची वाट बघत इथे थांबूयात. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, फायनली आपण आपल्या गाडीकरिता 4 टायर नवीन टाकलेले आहेत. आता आपण पाहूया कसा एक्सपिरियन्स मिळतो त्या नवीन टायरांचा. चला भेटूयात तुम्ही. बाय.